जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या पहिल्याच व्हिडिओमध्ये। तर आज आपण चाललो आहोत कुंभे येथे कॅम्पिंगसाठी। तसं कुंभे एक्सप्लोअर केलेलं आहे सर्वांनीच, पण आज आम्ही खास कॅम्पिंगसाठी चाललो आहोत। म्हणजे आपण नेहमीच पावसाळ्यात जातो, तर आम्ही या विंटर डेजमध्ये कॅम्पिंगसाठी चाललेलो आहोत। ही आहे आमची आजचं हे आहे वाहन आणि सोबत आहे मिस्टर ओमकार राणे आणि हे आणखी दोन पार्टनर आहेत, दोन्ही हर्षल आहेत, एक कॉमेडी स्टार आणि एक आमचे क्रिकेट स्टार। पाण्याची व्यवस्था करत आहेत आणि सगळी तयारी झालेली आहे, सगळं सामान वगैरे पॅक केलेलं आहे आणि आता निघायचं आहे कुंभेसाठी। तर इथून केली आम्ही प्रवासाला सुरुवात आणि बघा समोर आमच्या समोर एक टेम्पो आहे आणि ज्याच्यामध्ये ओव्हरलोड सामान भरलं आहे, ज्याला आपण मराठी भाषेमध्ये म्हणतो ना की अंगापेक्षा बोंगा। बघा टू व्हीलर होती तेव्हा ठीक होता। प्रत्येकाने प्रत्येकाच्या कम्फर्टनुसार वागायचा, कोणाला नसेल वाटत की घ्यावं सोबत काही म्हणून, असं काही नसतं। काही जण येतात हाफ चड्डी आणि जॅकेट घेऊन, हसदे चेहरिਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ। सामान तुम्ही बघू शकता आणि एवढा सामान बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच फील होत असेल की आम्ही 8 दिवस राहायला चाललोय, पण असं काही नाहीये। आजची एक रात्र आम्ही फुल एन्जॉय करणार आहोत। फायनली आम्ही वरती चढलोय। कॅम्पिंग आणि ट्रेक वाटतंय आणि फक्त ड्रोन शॉट किंवा व्हिडिओ फोटो बघून अंदाज नाही घेऊ शकत। खरोखर तुम्हाला करायचं असेल कॅम्पिंग, प्लीज जॉईन अस, कम ऑन। अशा प्रकारे आपलं जेवण तयार झालेलं आहे आणि आता आपण डिश सजवलेली आहे। आता आपण आहोत खूप उंचावर, जवळ 2500 फूट उंचावर आपण आलेलो आहोत कॅम्पिंगसाठी। इथे पूर्ण नेचर आहे, आजूबाजूला कोणती वस्ती नाही, काही नाही, खूप घनदाट जंगल वगैरे आहेत, व्हॅली आहे, सह्याद्रीवर आहोत आम्ही। आणि अशा सह्याद्रीवर आम्ही एक डिश बनवले जेवणासाठी खास, ती डिश ही आणि आता आम्ही आलो टेंटमध्ये, कारण बाहेर खूप हवा सुटलेली आहे। रात्रीचे वाजलेत 11 वाजलेले आहेत, पण बाहेर खूप हवा असल्या कारणानं आम्ही आता टेंटमध्ये आलेलो झोपायला। आम्ही पांडवाच, आमचा एक पांडव घरी आहे, तो थोडासा तब्येत त्याची खराब झाल्यामुळे तो नाही येऊ शकला। बाकी आम्ही 4 जण आहोत, 2 जण टाकू सर,
ओके, हे दोन आमचे अजून पार्टनर आहेत ज्यांना तुम्ही आधी पाहिले. नक्की. आणि आता जे काय असेल ते आम्ही सकाळचे तुम्हाला ड्रोन शूट दाखवूच पुढच्या व्हिडिओत. नक्कीच पुढे अजून तुम्ही चालू राहा. ज्या वेळेला सकाळचे आपल्याला व्ह्यू बघायचे आहेत आणि आपले ओमकार राणे सर ड्रोन घेऊन तयार आहेतच. ओके, भेटूया good सकाळी. night. आता झोपूया. गुड नाईट. A few moments later. रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि एक्झॅक्ट आम्ही कुंभे वॉटरफॉल. खूप वारा आहे, म्हणजे ॲक्च्युली आमचा अंदाज चुकला. संध्याकाळी म्हणण्यापेक्षा 11 वाजेपर्यंत तरी काहीच नव्हतं. त्यानंतर 12-12:30 जी हवा चालू झाली ती खूपच जोरात आहे आणि टेंट शेवटी खोलला आणि आता गाडीजवळ आलो आहोत. बघूया आता पुढे काय करायचं. आता आपण खाली कुंभे गाव आहे तिथे येऊन गाडी पार्क केली आहे आणि इथे टेंट लावणं सेफ वाटत नाही, त्यामुळे आम्ही गाडीतच झोपण्याचा निर्णय घेतला आहे. कारण की आम्हाला पुन्हा जाऊन तो व्ह्यू घ्यायचा आहे काही करून. त्यामुळे आम्ही आता इथे गाडीतच 2 ते 3 तास झोप घेऊ, त्यानंतर पुन्हा आपण त्या लोकेशनवर जाऊ. रात्रीची परिस्थिती अजून चालू आहे. बेभान वारा सुटला, सुसाट. ना ड्रोन उडवू शकत, ना काल जिथे गेलो तिथे जाऊ शकत. सुसाट वारा, सुसाट. या व्हिडिओला इथेच देतो पूर्णविराम, कारण परिस्थितीमध्ये काहीच बदल झाला नव्हता. तसंच सुसाट वारा चालू होता. यामधून आपल्याला एक शिकायला मिळतं, ते म्हणजे की निसर्ग अगदी अनप्रेडिक्टेबल आहे. कधी आपले रंग बदलेल सांगू शकत नाही, परंतु आयुष्यात असेही अनुभव गरजेचे आहेत. या परिस्थितीतच माणूस परिपक्व बनू शकतो. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो. इस बेढंगी दुनिया के संगी हम ना होते यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे. कर बेरंगी शामें हुड़दंगी मस्त मलंगी यारा, अपनी तो यारी अतरंगी है रे. अतरंगी रही